ई मैथ्स ट्यूटोरियल या यूट्यूब चैनल वर आपले सर्वांचे स्वागत। सो फ्रेंड्स, आज अपन या वीडियो मध्ये बघणार आहोत प्रीज कोर्स स्टैंडर्ड 10th डे 24th। त्या अगोदर आपण चैनल सब्सक्राइब केले नसेल किंवा तुम्ही चैनल वर नवीन असाल तर चैनल सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा। डे 24th, टुडेज डे इज 24th। सो मित्रांनो, आज आपण या लेक्चर मध्ये पाहणार आहोत, म्हणजे टुडेज टॉपिक इज इक्वेशन इन टू वेरिएबल। टुडेज टॉपिक इज इक्वेशन इन टू वेरिएबल। सब टॉपिक्स इक्वेशन इन टू वेरिएबल कन्सेप्ट, म्हणजेच आज आपण या व्हिडिओमध्ये इक्वेशन इन टू व्हेरिएबलचा कन्सेप्ट क्लिअर करून घेणार आहे। व्हॉट इज अ इक्वेशन इन टू व्हेरिएबल, एक्झाम्पल ऑफ इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत। ओके, सो लेट्स रिवाइज क्वेश्चन। ऑब्झर्व द इक्वेशन इन द फॉलोइंग टेबल and identify variables in them and degree of the equation. Aplela variables and degree identify karayche. So equation x plus 2 is equal to 5, here variable is x and degree 1. Okay, second equation m minus 3 is equal to 7, here variable is m, okay, and degree 1. third equation is y plus 5 is equal to 10, variable is y, degree is 1. Hai tini equation chi degree kiti hai, 1 hai. First equation madhe variable x hai, second equation madhe variable is m, and third equation variable is y. Okay, clear. So next, second equation, solve the following equation. First equation is m plus 7 is equal to 3. Solve manje aplyala te variable chi value find karayche. So first equation m plus 7 is equal to 3, so m is equal to 7, right side la gaya, plus se ka will minus will, so 3 minus 4, 3 minus 7 is minus 4. Okay, so different sign, subtraction, so 7 minus 3 is 4, and sign of greater number, here greater number is 7 and sign is minus, so minus 4. Clear? Okay, second, two x minus five is equal to thirty. So here 2x minus 5 is equal to 13. Next step, 2x is equal to 5 plus 5. त्या साइडला गेल्यावर काय होईल, minus 5. So 13 minus 5. Is it clear? Next, 2x is equal to 13 minus 5 is 8. So therefore x is equal to 8 upon 2. 2 and x मदे sign कोनते है, multiply, multiply अशेल ते कावना, divide. So 2 1s are 2, 2 4s are 8, answer is 4. Second answer की तेले 4. Next, third, 2 so therefore y is equal to, next step, 2 minus 3. 3 upon right side like it, minus plus say minus,
So 2 minus 3. Different sign, subtraction. 3 minus 2 is 1. Sign of greater number. Greater number is 3 and sign is minus. So y is equal to minus 1. Okay. In the above equation, there is only one variable and degree is 1. Hence, these types of equation are called with one variable. म्हणजे आपल्याला इन ऑल अवर इक्वेशन्स देर इज ओनली वन व्हेरिएबल्स, बघा व्हेरिएबल एम, व्हेरिएबल एक्स, व्हेरिएबल वाय, ओके, वन व्हेरिएबल्स अँड डिग्री, इट्स डिग्री इज वन, इन डिग्री इज वन, हेन्स दिस टाइप ऑफ इक्वेशन्स आर कॉल्ड इक्वेशन विथ वन व्हेरिएबल. Equation with one variable. Is it clear? So next, important points. First, equation in two variables. आपण या अगोदर काय पाहिलं, equation in one variables. Now equation in two variable. Find two numbers whose sum is 12. आता हेच आपण इक्वेशन फॉर्म मध्ये लिहूया. सपोज दीज टू नंबर्स आर एक्स अँड वाय. आपण काय कन्सिडर करे, फर्स्ट नंबर इज एक्स, सेकंड नंबर इज वाय. सो सम मीन्स ऍडिशन. दोन नंबर का ऍडिशन कितना होगा, 12. आपण कसं लिहिणार, एक्स प्लस वाय. दोन नंबर कोणते आहेत, फर्स्ट नंबर एक्स आहे, सेकंड नंबर वाय, ऍडिशन. सो एक्स प्लस वाय इज इक्वल टू 12. हे झालं आपलं इक्वेशन फॉर्म. ओके, नाव अबाव इक्वेशन equation is equation in two variables, is equation in two variables, because x and y there is two variables. In this equation, two different variables are used. Degree of both variables is 1. Degree of both variable is 1. So we can get more than one solution, more than one solution about equation, and those are follows. Aplela ya equation che ekapeksha jast solution मिळतील. एक्स प्लस वाय म्हणजेच कळतंय, ज्या दोन नंबरचे ॲडिशन किती आले पाहिजे, 12. दोन नंबरचे ॲडिशन 12 येणाऱ्या नंबर्स खूप सारे आहेत. त्याचं फर्स्ट आपण पेअर्स कोणते आहेत बघूया. सीयर 9 प्लस 3 12 7 प्लस 5 12 8 प्लस 4 12 6 प्लस 6 12 -1 13 12 2 प्लस 2 सॉरी 10 प्लस 2 12. आणखी आपल्याला खूप सारे लिहिता येतील, 1, 11, 12. ओके, ही सुद्धा यापेक्षा आपल्याला कितीतरी पेअर्स आपल्याला लिहिता येतील. सो हेन्स सोल्युशन अबाव इक्वेशन्स आर 9 3, फर्स्ट वा 9 and 3, 9 3 7 5. सोल्युशन कसं लिहिता, सिम्पल ब्रॅकेटमध्ये फर्स्ट व्हॅल्यू ही एक्स आहे, सेकंड व्हॅल्यू इज वाय. ओके, 7 5 8 4 6 6 -1 13 10, 2 डॉट डॉट, असे आपल्याला कितीतरी या इक्वेशनची सोल्युशन लिहिता येते. सो वी कॅन गेट मोर दॅन वन सोल्युशन फॉर अबाव इक्वेशन. किती, एकापेक्षा जास्त सोल्युशन मिळतात. नेक्स्ट, तुम्ही यापेक्षा वेगळे सोल्युशन सुद्धा लिहू शकता, नो प्रॉब्लेम. सेकंड एक्झाम्पल, फाइंड टू नंबर्स विथ डिफरन्स ऑफ 8. पहिल्या सममध्ये सम होता म्हणजे ॲडिशन होती, या ठिकाणी डिफरन्स म्हणजे सबस्ट्रॅक्शन. सो फाइंड टू नंबर्स विथ डिफरन्स ऑफ 8. सो इक्वेशन फॉर्म, आपण फर्स्ट नंबर सपोज एक्स आणि सेकंड नंबर इज वाय. हियर एक्स ग्रेटर दॅन वाय. एक्स ही मोठी नंबर, मोठा नंबर्स आहे, बिगर नंबर, आणि वाय इज स्मॉलर नंबर. ओके, सो एक्स मायनस वाय इज इक्वल टू 8. दोन नंबरची सबस्ट्रॅक्शन किती येते, 8. डिफरन्स किती आहे, 8. सो एक्स मायनस वाय इज इक्वल टू 8. सो अबाव इक्वेशन इन इज इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स, एक्स अँड वाय टू व्हेरिएबल्स. सो इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स, सो वी कॅन गेट मोर दॅन वन सोल्युशन फॉर अबाव इक्वेशन अँड दोज आर फॉलोज. आपल्याला एकापेक्षा जास्त सोल्युशन मिळतील, म्हणजे ज्या दोन नंबरची वजाबाकी म्हणजे सबस्ट्रॅक्शन जे 8 येते, अशा आपल्याला अनेक पेयर्स आपल्याला मिळणार आहेत. ओके, फर्स्ट बघा,
9 minus 1, 8. 10 minus 2, 8. 11 minus 3, 8. 12 minus 4, 8. 13 minus 5, 8. 15 minus 7, 8. आणखी तुम्ही लिहू शकता. 20 minus 12, 8. 19 minus 7, 8. ओके, आपल्याला या प्रकारे कितीतरी पेयर्स आपल्याला लिहिता येतील. सो देअरफोर सोल्यूशन्स फॉर अवर इक्वेशन्स आर 9-1, सीआर 9-1, 9-1, 10-2, 11-13, 12-4, 13,5 अँड 15,7 अँड सो अँड डॉट डॉट, म्हणजे आपण यापेक्षाही वेगळा तुम्ही सोल्युशन तुम्ही फाईंड करू शकता. ओके, म्हणजेच आपल्याला कळत आहे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल असेल त्याचे सोल्युशन आपल्याला एकापेक्षा जास्त मिळतात. ओके, देर आर मेनी सोल्युशन्स. नेक्स्ट सेकंड जनरल फॉर्म ऑफ इक्वेशन इन टू व्हेरिएबल. सेकंड जनरल फॉर्म ऑफ इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स एक्स प्लस बी वाई प्लस सी इज इक्वल टू झिरो. इन दिस इक्वेशन ए बी सी आर रियल नंबर, ए बी सी आर रियल नंबर, ए एंड बी कैनॉट बी झिरो ऐट द सेम टाइम. ए एंड बी कैनॉट बी झिरो ऐट द सेम टाइम. सो जनरल फॉर्म क्या है, ए एक्स प्लस बी वाई प्लस सी इज इक्वल टू झिरो. ओके, फॉर एग्जाम्पल 3x प्लस 2y प्लस 2 इज इक्वल टू झिरो, 3x माइनस प्लस 5 माइनस 4 इज इक्वल टू झिरो, 5x प्लस y प्लस 7 इज इक्वल टू झिरो. फोर्थ इक्वेशन इज x प्लस 3y माइनस 6 इज इक्वल टू झिरो. तुम्ही या प्रकारे एक्झाम्पल घेऊ शकता. सो दीज आर इक्वेशन इन टू व्हेरिएबल, दीज एक्झाम्पल्स आर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स. सो नेक्स्ट एक्सरसाइज क्वेश्चन नंबर 1, राइट द फॉलोइंग स्टेटमेंट इन इक्वेशन फॉर्म फॉर यूजिंग टू व्हेरिएबल्स. फॉलोइंग स्टेटमेंट्स इन इक्वेशन फॉर यूजिंग टू व्हेरिएबल्स, राइट सोल्यूशन फॉर ईच इक्वेशन, राइट सोल्यूशन फॉर ईच इक्वेशन. ओके, फर्स्ट एग्जाम्पल इज फाइंड टू नंबर्स हुज सम इज 12. फाइंड टू नंबर्स हुज सम इज 12. इक्वेशन फॉर्म एक्स प्लस वाई इज इक्वल टू 12. एक्स प्लस वाई इज इक्वल टू 12. आता आपल्याला सोल्यूशन फाइंड करायचे आहेत. फर्स्ट सोल्यूशन काय, दोन नंबरचे ॲडिशन किती पाहिजे, 12. सो 1,11, 2,10, 2,10. नेक्स्ट 3,9, 8,4, 8,4, 7,5. यासारखं आपल्याला सोल्युशन ह्याचे लिहिता येतील. ओके, सोल्युशन कळले तुम्हाला, मग पुन्हा एकदा सोल्युशन देऊया. इक्वेशन इज एक्स प्लस वाय इज इक्वल टू 12. Solutions. Okay. First solution मी या ठिकाणी लिहितोय 1,11. Second 2,10. 2 plus 10, 12. 3,9, 3 plus 9, 12. 4,8. किती झाले, 4 सोल्युशन. आपल्याला 5 सोल्युशन द्यायचे आहेत.
नेक्स्ट 6.6. सो या प्रकारे वेगवेगळे सोल्यूशन तुम्ही लिहू शकता. मी जे सोल्यूशन घेतले तेच सोल्यूशन तुम्ही घेतले पाहिजे असं काही नाही. या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळे आंसर लिहू शकतात, कारण का दोन नंबरची ॲडिशन किती आली पाहिजे, 12 आली पाहिजे. -1.13 हे सुद्धा आन्सर चालेल. ओके, सो एक नंबर मायनस एक पॉझिटिव्ह नंबर घेतला तरी नो प्रॉब्लेम. ओके, या प्रकारे तुम्हाला कितीतरी सोल्यूशन लिहिता येतील. आपल्याला किती सांगितलेत, राईट 5 सोल्यूशन. या ठिकाणी 5 सोल्यूशन लिहिलेली आहेत. सो नेक्स्ट सेकंड क्वेश्चन, फाइंड टू नंबर्स हूज सम इज 16. सो इक्वेशन फॉर्म काय, इक्वेशन फॉर्म इज सम इज 16. इक्वेशन फॉर्म x प्लस y इज इक्वल टू 16. ॲडिशन किती आहे, 16. आता तुम्ही सांगा ज्या दोन नंबरचे ॲडिशन 16 येते अशा दोन नंबर शोधा. दोन नंबरचे काय करा, पेअर्स म्हणजे जोड्या शोधा. ओके, मी लिहितोय 0.16, 0.16 16, 0+16 16, 15.1. ओके, 8.8. नेक्स्ट 10.6, 6.10 हे सुद्धा वेगळे, 6.10 तुम्ही हे असं लिहू शकता. 10.6 अँड 6.10 हे डिफरन्स आहेत. फर्स्ट व्हॅल्यू इज x ची व्हॅल्यू असते, सेकंड काय y ची व्हॅल्यू असते. या ठिकाणी 10 ही x ची आहे, 6 y ची आहे. या ठिकाणी 6 x ची आहे, 10 y ची आहे. ओके, सो या प्रकारे तुम्ही वेगवेगळे नंबर्स घेऊ शकता आणि सोल्यूशन घेऊ शकता. गॉट इट. सो नेक्स्ट थर्ड, फाइंड टू नंबर्स हुज डिफरन्स इज 25. फाइंड टू नंबर्स हुज डिफरन्स इज 25. डिफरन्स 25, तो इक्वेशन फॉर्म काय आहे का, इक्वेशन फॉर्म काय येईल, एक्स मायनस वाय, डिफरन्स म्हणजेच मायनस एक्स मायनस वाय इज इक्वल टू 25. इक्वेशन फॉर्म एक्स मायनस वाय इज इक्वल टू 25. सोल्यूशन काय येतील, सोल्यूशन इज इक्वल टू डिफरन्स 25 आला पाहिजे. थर्टी मायनस फाय 25, 29.4, 29-4 25, 28.3, 28.3, 25, 25.0, 25-0 25, किती झाले, 4 झाले. आणखी एक तुम्ही सांगा, एस 26.1, 26-1 25. सो या प्रकारे तुम्ही वेगवेगळे पेयर्स घेऊ शकता, त्यांची सबस्ट्रॅक्शन किती आली पाहिजे, 25 आली पाहिजे. नेक्स्ट फोर्थ, फाइंड टू नंबर्स हुज डिफरन्स 14. सो इक्वेशन क्या आएगा, इक्वेशन इज एक्स मायनस वाय इज इक्वल टू 14. आता सोल्यूशन फाइंड करा, सोल्यूशन 15-1 16.2, 16-2 14, 17.3, 17-3 14, 18.4, 18-4 14, 19.5 is 14. ओके, सो या प्रकारे आपण जे सोल्यूशन लिहू शकतो. सो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2, फाइंड टू नंबर्स हुज डिफरन्स इज 2. कम्प्लीट द ऍक्टिव्हिटी. आता आपण ऍक्टिव्हिटी सॉल्व करणार आहोत.
Let greater number be x and smaller number be y. Here greater number is x and smaller number be y. So equation form का येल x minus y is equal to 2. Difference कितने है 2 means x minus y is equal to 2 is an equation. We get infinite solution for this equation. आपले मते infinite solution में होता था. आपने याग उदर अतस just question number 1 मते solution अपन find के लिए होती. We get infinite solution for this solution, this equation. So first 10 minus 8 2, 9 minus 7 2. नेक्स्ट तुम्ही दोन आणखी कोणते नंबर घेताय या ठिकाणी फर्स्ट बॉक्स मध्ये आंसर किती आले पाहिजे 2 आले पाहिजे 6 माइनस मी 6 घेतोय माइनस 4 या बॉक्स मध्ये पहिल्या बॉक्स मध्ये 6 लिया दुसऱ्या बॉक्स मध्ये 4 तो 6 माइनस 4 2 7 माइनस 5 फर्स्ट बॉक्स मध्ये 7 घ्या सेकंड बॉक्स मध्ये 5 7 minus 5 2 मी नंबर जे घेतले तेच तुम्ही घेतले पाहिजे असे अट नाही वेगवेगळे नंबर्स तुम्ही घेतले तरी चालतील कारण का डिफरेंस किती आला पाहिजे 2 नंबर 2 आला पाहिजे ओके सो नेक्स्ट लेट अस राइट सॉल्यूशन फॉर आवर इक्वेशन एज फॉलोज 10 8 आपल्याला 10 minus 8 दिले 9 7 घेतले नेक्स्ट सॉल्यूशन काय येईल 6 4 फर्स्ट 6 सेकंड 4 लिया 6 4 कारण आपण या ठिकाणी 6 4 घेतले नेक्स्ट 7 कॉमा 5 ओके फर्स्ट ब्लॉक मध्ये 7 सेकंड बॉक्स मध्ये 5 लिया ओके इफ वेगळे नंबर घेतला तरी नो प्रॉब्लेम अंडरस्टूड सो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3 फाइंड एटलीस्ट 5 सॉल्यूशन ऑफ फॉलोइंग इक्वेशन 5 सॉल्यूशन आपल्याला लिहायचे फर्स्ट इक्वेशन इज m plus n is equal to 12 हे इक्वेशनचे आपण सोल्यूशन लिहिलेले आहेत बघा कुठे लिहिले ते आपण हा इक्वेशन सॉल्व केला तेव्हा या ठिकाणी सुद्धा काय होतं x plus y is equal to 12 या ठिकाणी आपण व्हेरिएबल x plus y घेतले होते ऍडिशन किती होती 12 या ठिकाणी तेव्हा या ठिकाणी आपण सोल्यूशन लिहिलेली होती तेच सोल्यूशन तुम्ही सेम सोल्यूशन तुम्ही या ठिकाणी लिहिला तरी हरकत नाही एम एन इज इक्वल टू 12 ॲडिशन किती आलं पाहिजे 12 10 कॉमा 2 ओके 11 कॉमा 1 9 कॉमा 3 8 कॉमा 4 7 कॉमा 5 यासारखे ते सोल्यूशन तुम्ही या ठिकाणी लिहू शकता ओके नेक्स्ट सेकंड m minus 4 is equal, m minus n is equal to 4 so at least 5 solution jab 5 solution lihayche subtraction kithe ale paije 4 ale paije tumhi lihu shakta solution 10 comma 6 9 comma 5 9 minus 5 4 next 8 comma 4 7 comma 3 6 comma 2 हे झाले m minus n is equal to 4 चे सोल्यूशन तुम्ही वेगळे नंबर्स घेतलात तरी चालेल तेही बरोबर असेल नेक्स्ट लास्ट क्वेश्चन राइट ॲटलीस्ट 5 इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल युझिंग व्हेरिएबल्स x अँड y तुम्ही 5 इक्वेशन लिहायचे आहेत आता आपण अगोदर इक्वेशनचे इक्वेशन पाहिलेले आहेत तुम्ही या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याचे इक्वेशन वेगळे असू शकतात सो आपले 5 इक्वेशन लिहायचे आहेत सो फर्स्ट इक्वेशन x प्लस वाय इज इक्वल टू 5 सेकंड इक्वेशन x मायनस वाय इज इक्वल टू 4 थर्ड इक्वेशन 3x प्लस 2y इज इक्वल टू 8 ओके नेक्स्ट या प्रकारे व्हेरिएबल कोएफिशिएंट बदलायचे असतात बाकी व्हेरिएबल आपल्याला सेम ठेवायचे आहेत व्हेरिएबल कोणते घ्यायचे आहेत x अँड y 4x कोणताही नंबर घ्या 4x प्लस
6y is equal to 15, 7x minus y is equal to 10. सो या प्रकारे तुम्हाला एग्जांपल लिहिता येतील. ऍटलीस्ट 5 इक्वेशन इन टू व्हेरिएबल यूजिंग व्हेरिएबल्स एक्स अँड वाय. आपण याप्रकारे 5 एक्झाम्पल्स 5 इक्वेशन लिहिलेले आहेत. तुम्ही यापेक्षा वेगळी इक्वेशन या ठिकाणी लिहू शकता. ओके, सो अशा प्रकारे आपण डे 24 कंप्लीट सॉल्व केलेलं आहे. थँक्यू, बाय बाय.